ना काय नाही बोलत. आता बघते कधी 9 वाजता आहेत. कधी खायला बसते. नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे डेली ब्लॉग मध्ये आणि आपल्या चॅनलवर. तर कालच्या प्रमाणे आज काही घडू शकतं. अचानक भयानक पप्पांना खूप मार पडलाय. पप्पांना एक गाणं येत नाही व्हिडिओ शूट करताना. बघितलं असेल नसेल ब्लॉगचा जाऊन अशी मजाक मस्ती चालू होती आमची फुल धमाल. कळलं असेल ब्लॉग मध्ये. तर शूट करताना पप्पांना म्हणजे काय द्यायचं तेच समजत नाही आम्हाला. शब्दच नाही लक्षात राहत. तर चला बघूया आज काय विशेष आणि काय बघू शूटचा परत अजून काय प्लॅन वगैरे. आणि आज गावावरून आलेली एक वस्तू बाई रात्री बनवायच्या. रात्री दाखवणार मी. ठीक आहे. तर आता नाश्ता करूया आणि ऑफिसला जाऊया. आणि ऑफिसला पण भेटूया आपण. आता ऑफिसला पण भेटूया. शिव आमचं बनवते. काय बनवते तू? लाडू. लाडू मेथीचे लाडू. कसले तुझे? कसले तुझे लाडू आहे? हे तुझे लाडू आहे. तू खाणार आहेस? कसं देणार? गरम आहे, चटका लागतो. हात लाव, हात लाव, हात लाव. बघ लागते का चटका? बघ. लाव ना, लाव ना. 1 2 3. गरम आहे, गरम आहे. तू खाणारच लाडू? ए मस्ती चालू आहे त्याची, मस्ती. शी गंदू गंदू, शी गंदू. चावी गेली कपाटात. हे बघ आई काय बोलते बघ. ऍक्टिंग बघा त्याची. नाचू नाचू करा, नाचू नाचू. आमच्या दाराशी शिमगा बोला. ए बोल इकडे बघ. शिंगा झाला ना शिमगा. जा ना तिकडे, जा तिकडे जा. तुझी गाडी घेऊन जा तिकडे. जा, आम्हाला लाडू बनवायचे. हे बघ लाडू बनवायचे. ऍक्टिंग बघा त्याची. येडा. कुठली पोच देतोय? काय बघतोय वरती? त्रिशा आहे का? त्रिशा कुठे? त्रिशा वरती वरती. तुम्ही खाणार लाडू का? बनवते दाखव. आपण लाडू बनवतोय. बघा कसे बनवतात. हे घ्यायचं, ह्यालाच घे. पाहिजे तुला? पिल्लू आमच्या खाणार आहे. लाडू आलता बघा, हे बघा. कोणाला पाहिजे का विचार. काय करतोयस तू? आपण आलेला पण गावाला इथे लाडू बनवतोय. गावाला इथे गावाला बनवतोय, घरी बनवतोय ना आपण. अहमदाबादला मामाला द्यायला बनवते. सांग सांग. मामाला बनवतोय लाडू. मामा द्यायला बनवतोय. चला पण आता भेटूया. आता भेटूया. कधी भेटूया? संध्याकाळी मामा आल्या. मामा आल्यावर भेटूया. बोल. आता भेटूया आपण. आलो आपण घरी. आता घरी थांब तुला चायची बघ. तुला तर बोल. नीट कॅमेरावर हात नको ठेवू. तिथे काय हात ठेवलास? हा हात काय दिसतोयस का? हा. बोल आता. आता आपण राहायचं. चला आपण लाडू बनवते. बोल. आता जेवतोय. जेवतोय. काय प्रॉब्लेम? आपण खेळतोय. आता मामी बघा. मी दिसतोय. तू दिसतोय, मी नाही दिसत. कसा दिसतोय? बोल. कसा दिसतोय? कमेंट मध्ये सांगा. मी चांगली आहे. शिव शिर्के. माय नेम इज शिव सुचिता वैभव शिर्के. बोल. बोलते ना. ऍक्टिंग किती करशील? ऍक्टिंग बाद. आपण आलेला गावाला आजपासून. चला आपण दोघं मिळतो. चला आता पण आपण भेटूया. आता बंद कर. गाडीमध्ये. मामा आले चला. भेटूया. बोल.
मामी आल्यावर आम्ही चला आपण आता भिजूया गाडी वाढा खाला मध्ये. अरे बघा अरे काला मग काला तिकडे लिंबू सरबत भाई, लिंबू सरबत आहे हे. हे छास पिर आहे, छास पितो एकटा एकटा भाई. आणि मला लिंबू सरबत भाई माझं फेवरेट. आतमध्ये बॅकग्राऊंड झालं फुल चीज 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 भाई, मिक्स हो जाएगा एक में. मला पिऊ द्या आता हे भाई. हे लिंबू सरबत आहे भाई, लिंबू सरबत. छास आहे, छास आहे. सूप संपलं पण त्याचं, म्हणजे त्याची ब्रँडी आहे. काला काला दिखला भाई, काला काला. मित्रांनो ऑफिसवरनं आलोय आणि जास्त टाइम नाही घेता इकडे चाललेत मळ्याचे मासे. तर बघूया आता. ए भाई चलो उधर. मानव. हा हा मळ्याचे मासे वा. मळ्याचे मासे काय नाही तुला नाही. आवाज बोलो कमी कर. मोठे मोठे मासे येतात भाई. कम टाकले आधी. मळ्याचे मासे ए वाय. चला हा चल. तर बनवल्यानंतर बघूया आपण कशी रेसिपी. आपण नंतर कधी बनवू तेव्हा दाखवू. कारण की आता आपल्याला ऑफिसवरून यायला पण लेट झाले, त्याच्यामुळे रेसिपी ब्लॉग नाही, शॉर्ट्स पण नाही करता. कारण की मम्मी ऑलरेडी थोडं करून झाली. तर जेवताना बघू आपण. आणि इकडे डोश्याची नाश्त्याची तयारी आहे. तिकडे पप्पा कापतात बिया, काजूच्या बिया बघा. काजूच्या बिया मी व्हिडिओ करते नाही यार, मध्ये मध्ये येतात यार. तर ऋतू इकडे उद्याचे नाश्ते तयार करते, पप्पा काजूच्या बिया कापतात, मम्मी तिकडे मळ्याचे मासे बनवते आणि मी व्हिडिओ बनवतो. अरे काय सगळे बिझी आहेत, सगळे कामं करतात, सगळे कामं करतात. चटणी पनीरची डोसा मामी बनवा. इकडे मळ्याचे मासे म्हटलं आज भूक मात्र लवकर लागणार 100%. काय बोलतेस ना? काय नाही बोलत. आता बघते कधी 9 वाजता आहेत, कधी खायला बसते हे मासे. हा इकडे आले, इकडे थांब जरा, थांब तिथंच राहून जा. इथं ना थंड इकडं मासे खायला लागले भाई. ह्या महिन्यात मासे कोकणी माणूस कसाही शोध लावू शकतो. काय म्हणते मग? कोकम पहिलं भाई, कोकम एक नंबर लागतं बाबा याच्यातलं. या मळ्याचे मासे खायला मस्तपैकी आम्ही आता खाणार मासे मळ्याची. नंतर भेटू आपण परत. पहिला संपवतो, आता मम्मी संपवेल. तर मित्रांनो आज ऑफिसला असताना शिवनी आणि मामीने केलं छोटासा व्लॉग शूट. मस्त मस्त एकदम छान झालेला लाडू बनवत होती मम्मी मेथीचे, तेव्हाचा व्लॉग आहे. दुपारी मी ऑफिसला होतो तेव्हा त्यांनी केला शूट थोडा, आणि ते आपण घेऊन टाकूया आपण आजच्या ब्लॉगमध्ये पण. आणि झालेले मळ्याचे मासे ताई घेऊन आलेली घाल, छान असे झालेले. मम्मीने फर्स्ट टाइम बनवलं, छान झालेले एकदम एक नंबर. कोणाकोणाला आवडतात मळ्याचे मासे सांगा कमेंटमध्ये. आणि ऑफिसमध्ये थोडीशी मी क्लिप घेतले मजा मस्ती करताना, थोडी तुम्हाला पण अजून थोडं दाखवायला मजा. तर बघू, उद्या सुट्टी आहे, 2 दिवस सुट्टी असली तरी काम फोन मात्र चालू असणार आहे नक्की. तर करूया आजचा ब्लॉगचा एंड. सांगा कमेंटमध्ये आजचा ब्लॉग कसा वाटला, मळ्याचे मासे कसे वाटले. तर कोणाकोणाला आवडतात कमेंट नक्की करा, आणि कोणी कोणी खाल्लेत ते पण सांगा. तर भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तर लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया आपण उद्या. शुभरात्री, काळजी घ्या.